तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी। रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक 12 ऑक्टोबर 2020 रोजी दुपारी 3 वाजता सरकारी वकील ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी तांबडी बुद्रुक येथील घडलेल्या घटनेच्या गावात जाऊन मुलीच्या आई वडिलांची विचारपूस केली। यावेळी त्यांच्यासोबत पालकमंत्री आदिती तटकरे याही उपस्थित होत्या। यावेळी मुलीचे वडील रणजित महाजळेकर यांनी उज्ज्वल निकम यांना आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी ही विनंती केली व त्यानंतर ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी पाहणी केली। तसेच नव्याने रुजू झालेले SP अशोक दुबे, सचिन गुंजाळ व शेख रोहा पोलीस स्टेशनचे PI नामदेव बंडगर यांच्याकडून ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली। विस्तार न्यूज मराठीसाठी सागर जैन रोहा। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।